हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. हे टेबल मॅट कसं विणायचं ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. ही डिझाईन कशी विणायची याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी शेअर केलेला आहे. त्याची लिंक वरती आय बटनमध्ये शेअर केलेली आहे. अशीच आपल्याला 2 डिझाईन बनवून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला स्लीव स्टिचने अटॅच करायच्या आहेत. अशी हे दोन्ही अटॅच करायचे. या दोन्ही डिझाईन अटॅच केल्यानंतर आपली वेगळी अशी टेबल मॅटची डिझाईन तयार होईल आणि आपल्याला याला सर्व बाजूंनी अर्ध्या खांबांनी बॉर्डर करायची आहे. ते स्टेप बाय स्टेप कसं करायचं ते मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असं आपल्याला स्लीव स्टिचने हे सर्व टेबल मॅट आहेत, दोन्ही डिझाईन आहेत त्या अटॅच करून घ्यायच्या आहेत. मग आपल्या टेबल मॅटचं असं वेगळं असं एक डिझाईन तयार होईल. खूप छान दिसत आहे टेबल मॅटचं डिझाईन. सो एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही पाहू शकत असाल की याचा आकार चौकोनीही नाही. तुम्ही टेबल मॅट साठी जर अशी डिझाईन विणणार असाल तर तुम्हाला जेवढं मोठं टेबल मॅट हवं असेल तेवढे मोठे 2 डिझाईन बनवून घ्यायच्या आणि त्या मधोमध अशा स्टिच करायच्या किंवा तुम्ही सुई आणि धाग्यांनी शिवूनही घेऊ शकतात. आणि सर्व बाजूंनी ग्रीन कलरने मी इथे बॉर्डर विणणार आहे. तुम्ही पिंक कलरनेही विणू शकतात. ही डिझाईन कशी बनवायची याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आधी तो व्हिडिओ पहा आणि नंतर तुम्हाला मग हे असं सुंदर असं टेबल मॅट बनवता येईल. या व्हिडिओमध्ये वेगळं असं काही नाही, फक्त हे अटॅच कसं करायचं, याला बॉर्डर कशी करायची हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे पहा, सर्व बाजूंनी मी ग्रीन कलरने अर्ध्या अर्ध्या खांबांनी बॉर्डर करून घेतलेली आहे. खूप छान असं आपलं टेबल मॅट तयार झालेलं आहे. आवडलं असेल तर नक्की ट्राय करून पहा. हे मी मीडियम साईजमध्ये केलेलं आहे. तुम्हाला मोठ्या साईजमध्ये हवं असेल तर तुम्ही मोठ्या साईजमध्ये करा. खूप छान दिसते ही डिझाईन. एकदा नक्की ट्राय करा. भेटूया तशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. बाय. टेक केअर.